नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं YouTube चॅनलमध्ये। या व्हिडिओमध्ये एनसी, सीएनसी आणि डीएनसी कव्हर अप केली आहे। यांची थोडीशी बेसिक माहिती जी आहे ती कव्हर अप केलेली आहे। तुम्ही दिलेल्या कमेंट्स नुसार आम्ही इथे सीएनसीचा काही बेसिक्स पार्ट जो आहे तो कव्हर अप करण्याचा प्रयत्न केला आहे। तर सुरू करूया लगेच। आजचा पहिला टॉपिक न्यूमेरिकल कंट्रोल म्हणजे एनसी। न्यूमेरिकल कंट्रोल म्हणजे काय, तर ज्यामध्ये न्यूमेरिकल्सचा उपयोग केला जातो। न्यूमेरिकल्स म्हणजे 1 2 3 4 किंवा एक्स वाय झेड अल्फा न्यूमेरिकल्स म्हटलं तरी चालेल। ज्यामध्ये न्यूमेरिकलचा उपयोग करून एक मशीन कंट्रोल केला जाते तिला काय म्हणतात, न्यूमेरिकल कंट्रोल। आणि ही जी सिस्टीम आहे ती कशा हार्ड वायर बेस कंट्रोलर असतात। याच्यामध्ये हार्ड वायर बेस कंट्रोलर असतात। बघा याचे 3 बेसिक पार्ट्स आहेत। एनसीचे 3 बेसिक पार्ट्स आहेत। त्यापैकी पहिला म्हणजे प्रोग्राम ऑफ इन्स्ट्रक्शन्स, त्यानंतर मशीन कंट्रोल युनिट आणि मशीन टूल। प्रोग्राम ऑफ इन्स्ट्रक्शन म्हणजे काय, तर यामध्ये काय असतात, पंच टेप असतो। प्रोग्राम ऑफ इन्स्ट्रक्शन म्हणजे काय, एक पंच टेप असतो एनसी सिस्टीम मध्ये, ज्याच्यावर ट्रॅक्स असतात। बघा 8 ट्रॅक्स असतात। त्यातील पहिले 1 ते 4 यामध्ये काय असतात, न्यूमेरिकल व्हॅल्यूज असतात, डायमेन्शन, स्पीड यांच्या बाबतीतल्या। नंतर जो 5वा पार्ट आहे तो असतो पॅरिटी चेक। पॅरिटी चेक म्हणजे काय, एरर्स वगैरे असतील तर ते काय करायचे, चेक करायचे। तो त्याला 5वा ट्रॅक नंबर। आणि जो 6वा आणि 7वा ट्रॅक्स आहेत त्याच्यावर काय असतात, अल्फाबेट्स असतात। ते कशासाठी, जे व्हेरियस ऑपरेशन्स आहेत ते आयडेंटिफाय करण्यासाठी काय असतात, अल्फाबेट्स असतात 6व्या आणि 7व्या ट्रॅकवर। आणि 8वा जो ट्रॅक आहे तो असतो एंड ऑफ ब्लॉक इन्स्ट्रक्शन, म्हणजे काय, प्रोग्राम एंड। तर अशा प्रकारचे 8 ट्रॅक्स असतात आणि त्याची माहिती यामध्ये दिलेली आहे। तर हे एक्झाम मध्ये विचारू शकतात। त्यानंतर असतो मशीन कंट्रोल युनिट। बघा मित्रो, मशीन कंट्रोल युनिट, मशीन कंट्रोल करायची असेल तर बघा काय असतं, एक तर ती आपण डाटा प्रोसेसिंग युनिट, आणि त्यामध्ये काय असतो, एक कंट्रोल लूप युनिट असतं। डाटा प्रोसेसिंग युनिट म्हणजे काय, तर यामध्ये टेप रीडर असतो, त्यानंतर रीडिंग सर्किट्स, नंतर डिकोडिंग सर्किट असतात। त्यानंतर जे हे कंट्रोल लूप युनिट असते यामध्ये काय असतात, पोझिशन कंट्रोल लूप्स असतात, व्हेलॉसिटी कंट्रोल लूप्स असतात, कूलंट ऑफ करायचा की नाही, स्पीडल ऑफ करायचा की ऑन करायचा, यासारखे फंक्शन काय असतात याच्यावर मेन्शन्स असतात, ते असतात कंट्रोल लूप युनिट। तर मित्रांनो मशीन टूल, त्याचा तिसरा बेसिक पार्ट एनसीचा कोणता आहे, मशीन टूल। मशीन टूल म्हणजे एक्झॅक्ट मशीन टूल, एक तर ड्रिलिंग मशीन म्हणा की मिलिंग मशीन म्हणा, जी टूल असतो मशीनचा तिला काय म्हणतात, मशीन टूल। हे आहेत 3 बेसिक पार्ट्स। हे बघा न्यूमेरिकल कंट्रोलचे 3 बेसिक पार्ट, प्रोग्राम ऑफ इन्स्ट्रक्शन्स, नंतर मशीन कंट्रोल युनिट आणि नंतर मशीन। प्रोग्राम ऑफ इन्स्ट्रक्शन जे आहे हे पंच टेपवर काय केलं असतात, छापलेले असतात। तुम्ही बघू शकता इथे हा आहे एनसीचा पंच टेप। त्यानंतर येतो मित्रो कम्प्युटर न्यूमेरिकल कंट्रोल म्हणजे सीएनसी। सीएनसी आणि एनसी मध्ये मूळ फरक म्हणजे काय, तर प्रोग्राम ऑफ इन्स्ट्रक्शन्स जो आहे हा पंच टेपवर असतो, आणि यामध्ये जो असतो सीएनसीचा तो कम्प्युटर मध्ये फिट केला जातो, कम्प्युटरचा प्रोग्राम असतो। तर सीएनसी काय करतो, एक कम्प्युटरचा उपयोग करते जो न्यूमेरिकल कंट्रोल मध्ये नाही आहे। आणि सीएनसी काय, ही कशावर बेस आहे, सॉफ्ट वायर बेस कंट्रोलर असतात त्याच्यामध्ये। हे झाले थोडीशी माहिती सीएनसी बाबतीत। त्यानंतर आपण बघू डीएनसी। डीएनसी म्हणजे काय, डायरेक्ट न्यूमेरिकल कंट्रोल। हा क्वेश्चन विचारू शकतात, डीएनसीचा लॉंग फॉर्म म्हणजे काय। डीएनसी म्हणजे डायरेक्ट न्यूमेरिकल कंट्रोल। यामध्ये काय असतं, एक कम्प्युटर असतो आणि एक कम्प्युटर हा नंबर ऑफ मशीन टूल्सला काय करतो, म्हणजे कंट्रोल करतो। एक कम्प्युटर हा नंबर ऑफ मशीन टूल्सला काय करतो, कंट्रोल करतो। तो म्हणजे काय झाला, डीएनसी झाला। त्यानंतर येते मेथड्स ऑफ लिस्टिंग कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट्स। मित्र हो, जर टूलला काही ऑपरेशन करायचे असेल कटिंग वगैरे, तर यामध्ये कोऑर्डिनेट सिस्टीम जी आहे ती कशी मेन्शन करायची। बघा हा टूल आहे, याने सुरुवात कशी करायची, म्हणजे नेमकं काय करायचं, त्याच्यासाठी काय असतात, 2 प्रकारच्या कोऑर्डिनेट सिस्टीम असतात। एक असते ऍब्सोल्यूट कोऑर्डिनेट सिस्टीम आणि एक असते इन्क्रिमेंटल कोऑर्डिनेट सिस्टीम। ऍब्सोल्यूट कोऑर्डिनेट सिस्टीम म्हणजे काय, हा जो आपला टूल आहे हा काय करेल, रेफरन्स कशाचा घेईल, हा 0 0 इथून काय करेल, रेफरन्स घेईल आणि इथून डायमेन्शन मेजर करेल। म्हणजे या 0 पॉइंट पासून काय करेल, तो डायमेन्शन मेजर करेल। समजा इथे यायचं आहे तर इथनं डायमेन्शन मेजर करेल। म्हणजे काय, तर हा काय करेल, कोऑर्डिनेट्स कोणता रेफर करेल, हा 0 डॅटम लाईनचा। आणि नंतर ते इन्क्रिमेंटल कोऑर्डिनेट सिस्टीम, यामध्ये कसं असते की बघा समजा इथून आपला टूल निघाला आणि इथे त्याला होल करायचा आहे, त्याने इथं ड्रिल केलं आणि नेक्स्ट ड्रिल जर त्याला करायचं असेल तर तो या ड्रिल
इथे सेकंड ड्रिल करायचा असेल तर तो काय करेल, या पॉइंटचा रेफरन्स घेईल, या पॉइंटचा रेफरन्स घेऊन काय करेल, सेकंड ड्रिल करेल. परंतु ऍब्सोल्यूट कोऑर्डिनेट सिस्टीम मध्ये कसं होतं, कुठलीही तीनही ड्रिल करायचे असेल तर काय करायचा, टूल या पॉइंटचा काय करायचा, रेफरन्स घ्यायचा. परंतु इन्क्रिमेंटल मध्ये तसं नाही. हा ड्रिल करायचा असेल फर्स्ट तर झिरो डाटा लाईनचा रेफरन्स असेल, तर सेकंड ड्रिल करायचा असेल तर या फर्स्ट ड्रिलचा काय असेल, रेफरन्स असेल, आणि थर्ड जर ड्रिल करायचा असेल तर सेकंड ड्रिलचा काय करेल, तो रेफरन्स घेईल. बघा मित्र, आम्ही एक एक्झाम्पल दिलाय, इथे तुम्हाला समजून जाईल. हे बघा, ऍक्च्युएट आणि इन्क्रिमेंटल कोऑर्डिनेट पॉइंट्स नेमकं यामध्ये फरक काय असतो. बघा, हे 3 पॉइंट्स आहेत, या 3 पॉइंट्सवर काय करायचं आहे, ड्रिल करायचं आहे. हे बघा, हा पहिला पॉइंट आहे, P1 पॉइंट असेल, P1 पॉइंट, आणि आपण ऍब्सोल्यूट जर कोऑर्डिनेट सिस्टीम वापरली तर त्यामध्ये काय असेल, हे बघा, या पॉइंटचे कोऑर्डिनेट काय, XY कोऑर्डिनेट 1 2, हे बघा 1 आणि 2, आणि सुरुवातीला डॅटम लाईन म्हणजे हा 0 पॉइंट असेल तर दोघांचे इन्क्रिमेंटल मध्ये सुद्धा काय असेल, सारखाच असेल. परंतु जेव्हा पॉइंट 2, या पॉइंट 2 इथे जर आपल्याला ड्रिल करायचं असेल तर बघा, ऍब्सोल्यूट सिस्टीम मध्ये काय, पॉइंट 2 चे कोऑर्डिनेट्स एक्स ऍक्सिस चे 4 आणि 5 हे काय झाले, ऍब्सोल्यूट सिस्टीम मध्ये पॉइंट 2 चे कोऑर्डिनेट झाले. परंतु इन्क्रिमेंटल मध्ये तसं नाही. आता हा पॉइंट काय करेल, इन्क्रिमेंटल सिस्टीम मध्ये या पॉइंट पासून काय करेल, रेफरन्स, या पॉइंटला रेफरन्स धरून काय करेल, ड्रिल करेल. तर इथनं किती आला, एक्स, इथनं किती आला, 1 2 आणि 3 घर पुढे आला, म्हणजे एक्स काय होईल 3, आणि इथनं बघा वाय डायरेक्शनला फर्स्ट सेकंड थर्ड, म्हणजे 3 घर वरता आला, 3 पॉइंट वरता आला, म्हणजे या पॉइंटला रेफरन्स मधून तो काय करेल, सेकंड ड्रिल करेल. म्हणून आपल्याला कोऑर्डिनेट्स या प्रकारे द्यावे लागेल इन्क्रिमेंटल सिस्टीम मध्ये. मित्र, नेक्स्ट येतो मशीनिंग सेंटर. मशीनिंग सेंटर मध्ये काय, यामध्ये काय असतं बघा मित्र, आपला वर्कपीस कोण्या पद्धतीचा आहे, आपला वर्कपीस उभा आहे की लांब आहे, त्या पद्धतीने आपण काय करायचं, मशीनचं सिलेक्शन करायचं. आपल्याला व्हर्टिकल मशीनिंग सेंटर पाहिजे की हॉरिझॉन्टल मशीनिंग सेंटर पाहिजे. हे बघा, यामध्ये काय असतं, टूल चेंजिंग कॅपॅसिटी असते, आणि कशासाठी असतात ते, जे ऑपरेशन्स आहेत ते आपल्या वर्कपीसच्या शेप नुसार असतात किंवा त्याच्या साईज नुसार आपण कोणती निवडायला पाहिजे मशीन, त्याच्यावर डिपेंड असतात. तर एक असतो व्हर्टिकल मशीनिंग सेंटर आणि सेकंड असतो हॉरिझॉन्टल मशीनिंग सेंटर. आणि बघा मित्र, हे कशासाठी, तर प्रोडक्शन टाइम कमी करण्यासाठी, आणि म्हणजे लागणारा जो टाइम आहे टूल चेंज करण्यासाठी किंवा वर्कपीस सेटअप करण्यासाठी तो रिड्यूस करण्यासाठी वापर होतो, प्रोडक्टिव्हिटी वाढते, आपला कॉस्ट कमी होते, यासारखे जे फायदे असतात, म्हणून काय असतात, मशीनिंग सेंटर असतात. मित्र, नंतर यामध्ये कसं असते, प्रोग्राम लिहिला जातो. तो प्रोग्राम त्याला काय म्हणतात, पार्ट प्रोग्राम. जो पार्ट आपण बनवतो तो कशाचा प्रोग्राम असतो, पार्टचा प्रोग्राम असतो. तर यामध्ये कसं असतात, काही स्टेप्स असतात, काही व्हेरिएबल्स असतात. हे बघा, एन, टी, एस, एफ हे जे आहेत, याला काहीतरी नोटेशन्स आहेत, हे दिलेले आहेत. एन म्हणजे काय, तर ब्लॉक नंबर, बरोबर आहे. नंतर कोऑर्डिनेट व्हॅल्यू एक तर आपण ऍब्सोल्यूट देऊ किंवा इन्क्रिमेंटल देऊ. त्यानंतर डायमेन्शनल युनिट्स एक तर इंचेस मध्ये किंवा मेट्रिक मध्ये. नंतर टूल नंबर टी ने डिनोट केला जाईल. स्पिंडलचा स्पीड असेल तर आपल्याला एस ने डिनोट करायला लागेल. त्यानंतर फीड असेल तर एफ ने डिनोट केला जातो, आणि तो मिनिट पर mm पर मिनिट किंवा mm पर रिव्होल्यूशन ने दिला जातो. आणि इच ब्लॉक इज टर्मिनेटेड बाय टायपिंग एंड ऑफ ब्लॉक कॅरेक्टर. आपल्याला एखादा आपला ब्लॉक संपवायचा असेल किंवा ऑपरेशन एंड करायचं असेल तर आपण काय करणार, टाईप तिथे एंड ऑफ ब्लॉक. तर मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवा की एस कशासाठी, टी कशासाठी, एफ कशासाठी किंवा एन कशासाठी वापरतात ते. त्यानंतर हे बघा, आपल्याला काही फॉर्मॅट दिले आहेत प्रोग्रामिंगचे. त्यामध्ये 3 प्रकारचे फॉर्मॅट असतात. एक असतो फिक्स ब्लॉक फॉर्मॅट, त्यानंतर टॅब सिक्वेन्शियल फॉर्मॅट, आणि तिसरा असतो वर्ड ऍड्रेस फॉर्मॅट. यामध्ये काय असते बघा, पहिला जो भाग आहे, पहिला फॉर्मॅट कोणता, फिक्स ब्लॉक फॉर्मॅट. यामध्ये काय, जे इन्स्ट्रक्शन आपण देतो कम्प्युटरला ते काय असतात, ऑलवेज गिव्हन इन द सेम सिक्वेन्स, एका सिक्वेन्स मध्ये असते, आणि ऑल इन्स्ट्रक्शन मस्ट बी गिव्हन इन एव्हरी ब्लॉक. प्रत्येक ब्लॉक मध्ये इन्स्ट्रक्शन दिला जाते, इन्क्लुडिंग दज विच रिमेन्स अनचेंज फ्रॉम द प्रिसिडिंग ब्लॉक. ते आधीच्या ब्लॉक पासून काय होणार नाही, चेंज होणार नाही. हे झाले फिक्स ब्लॉक फॉर्मॅट. यामध्ये ब्लॉक्स काय असतात, फिक्स असतात. त्यानंतर हे बघा एक्झाम्पल त्याचं, हे काय फिक्स ब्लॉक फॉर्मॅटचं एक्झाम्पल आहे. त्यानंतर टॅब सिक्वेन्शियल फॉर्मॅट. यामध्ये काही फरकच नाही आहे, फिक्स ब्लॉक फॉर्मॅट प्रमाणेच असतो, फक्त यामध्ये काय असतो, इच वर्ड इज सेपरेटेड बाय टॅब कॅरेक्टर. हे बघा, हे तुम्हाला ग्रेटर दॅनचा साइन दिसतोय, हे टॅब कॅरेक्टरनं काय केलं आहे, प्रत्येक वर्ड काय सेपरेट केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट येतो वर्ड ऍड्रेस फॉर्मॅट. वर्ड ऍड्रेस फॉर्मॅट मध्ये काय,
Here each word is preceded and identified by its address letter. याच्या ऍड्रेस लेटरवरून काय करतात, हे आयडेंटिफाय करतात. आणि इथे फिक्स सिक्वेन्स नाही आहे, इथे फिक्स सिक्वेन्स नाही आहे. त्यानंतर इफ वर्ड इज अनचेंज इट नीड नॉट बी रिपीटेड इन नेक्स्ट ब्लॉक. जर वर्ड अनचेंज झाला असेल तर नंतरच्या ब्लॉक मध्ये तो दर्शवण्याची काही गरज नाही. तर हे काय 3 फॉर्मॅट आहे प्रोग्रामिंगचे. त्यानंतर मित्र होतं कोड्स असतात, ज्या कोड्सवर काय करतात, हे एनसी सिस्टीम सीएनसी सिस्टीम काय करते, वर्क करते. म्हणजे आपल्याला प्रोग्राम मध्ये काय करावं लागते, याला फिट करावं लागतं. तर मित्र हे एक्झाम मध्ये विचारू शकतात, तर तुम्ही हे पाठच करून ठेवा. M00 म्हणजे काय, प्रोग्राम स्टॉप. M01 म्हणजे ऑप्शनल स्टॉप. M06 म्हणजे टूल चेंज, कुलंट ऑन कुलंट ऑफ. यासाठी काय आहे, मिसलेनियस काय कोड्स दिले आहेत. तर हे पूर्णच्या 9 पर्यंत काय करा, तुम्ही पाठ करा. परंतु यामधला जो इम्पॉर्टंट आहे तो आहे म्हणजे M30. M30 म्हणजे काय, एंड ऑफ प्रोग्राम किंवा स्टॉप अँड रिवाइंड. तर मित्र हे पूर्ण पाठ करा 0 ते 9 पर्यंत, आणि त्यानंतर हा M30. तर मित्र एम कोड्स प्रमाणेच काय असतात, जी कोड्स असतात त्याला प्रिपरेटरी फंक्शन्स किंवा ऑपरेशन कोड म्हणतात. तर हे खूप आहे. G00 काही महत्वाचे आहेत यामध्ये, पूर्ण पाठ करायची गरज नाहीये. G99 पर्यंत आहे. फक्त यामधले जे काही महत्वाचे आहेत, G00 झाला, त्यानंतर G01, G02 हे सुरुवातीचे काय फार महत्वाचे आहेत. जे महत्वाचे मित्र ते काय करा, पाठ करा, विचारू शकतात एक्झाम मध्ये. त्यानंतर हे बघा सेकंड लिस्ट आहे ही 99 पर्यंत, ही सुद्धा तुम्ही काय करा, पाठ करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर येतो मित्र सायकल्स, केंट सायकल किंवा फिक्स सायकल. आता ह्या सायकल्स कशासाठी असतात, रिड्युसिंग लेंथ ऑफ पार्ट प्रोग्राम. जो आपण पार्ट प्रोग्राम तयार केलेला आहे तर त्याची साईज कमी करण्यासाठी काय करतो आपण, केंट सायकल किंवा फिक्स सायकल वापरतात. म्हणजे जर रिपीटेटिव्ह इन्स्ट्रक्शन असेल तर त्या परत लिहायची गरज नाही. तर बघा त्यामध्ये काय काय असतं, एक मिल सायकल ज्याचा कोड आहे G78 आणि G79. त्यानंतर कॅन्सल सायकल, सायकल जर कॅन्सल करायची असेल तर कोणता कोड आहे, G80. आणि त्यानंतर येतो ड्रिल सायकल, ड्रिल सायकलचा कोड काय, G81. मित्र लक्षात कसं ठेवायचं, आता हे विचारू शकतात कारण हे फार महत्वाचं आहे. हे विचारू शकतात मिल सायकल म्हणजे तुम्ही असा गोष्टीवर लक्षात ठेवा की एका व्यक्तीला काय टाकायची होती, एक इंडस्ट्री टाकायची होती. त्याला पहिल्यांदा मिलिंग सायकल टाकायची होती किंवा मिलिंग इंडस्ट्री. त्याने मिलिंगची मशीन घेतली, पहिल्यांदा काय घेतली, मिलिंगची मशीन घेतली. परंतु त्याला त्याचा विचार बदलला आणि त्यानं ते काय केलं, कॅन्सल केलं. आणि मिलिंग मशीन न घेता त्यानं कॅन्सल करून काय घेतलं, ड्रिल मशीन घेतली. म्हणजे काय, मिलिंग मशीन घ्यायची होती पण ती कॅन्सल केली आणि ड्रिल मशीन घेतली. तुम्ही लक्षात ठेवा 78 79 मिलिंग साठी, नंतर कॅन्सल साठी G80 आणि ड्रिलिंग साठी G81. मित्रो थँक्यू. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये आम्ही या CNC NC वरचे ऑब्जेक्टिव्ह अपलोड करणार. थँक्यू मित्रो, टेक केअर.